परब किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. खुसखुशीत, चटपटीत पदार्थाची गोडी, त्यावर अधिक असा मालवणी भाषेची गोडी. युट्यूबकर आणि कोकणकर तुमका परत किचनमध्ये कशी वाटली स्नेहा सरोजची जोडी. जोडी? त्या माका शोधी होती म्हणून त्या म्हणतात या येता काय तिसरंच रवता. कारण कसं असतं आज आम्ही दोघाच शूट करतो. त्याच्यामुळे कसं कॅमेरा हँडल करूया, स्टँडीवर ठेवूया आणि त्याच्यानंतर येऊया असं होता. पण रवाने. आज काय असा आज 2-2 शुभयोग जुळून दिलेले असत. एक म्हणजे आपलं मार्गशीर्ष गुरुवारचं दुसरं गुरुवार आणि दुसरा म्हणजे दत्त जयंती. हां, गुरुदेव दत्त. तर गुरुदेव. आज आहे श्री दत्त जयंती आणि मार्गशीर्षचा दुसरा गुरुवार. म्हणजे असं खूप छान असा योग जुळून आलेला आहे आणि त्याच्या निमित्त म्हटलं, की आज आपला काहीतरी गोड असा होऊकच वया. तर म्हटलं ती रेसिपी अशी सोपी, पण ती कशी असतं माहिती ती करूक काय-काय जणांका कंटाळा येता आणि त्याचो कंटाळो कित्याक येता? किसा रे, शिजवा रे, आटवा रे, मग होतली ती खय जाऊन. आणि आज दुसरा पण कारण वहिनीच्या बोटाक झाली आहे इजा. त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं, की बघा बाई माणूस आहे, तर त्याला काम तर करावं लागणारच आणि त्यांचं उजवंच बोट नेमकं सुजून टम झालंय. त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं, की गाजर न किसता म्हणजे बोलतात ना आपला जो प्रॉब्लेम आहे, की आता गाजर हलवो तो करूचो असा. पण गाजर न किसता जेणेकरून दोन्ही काम होतले म्हणजे त्यांचा ह्यो बोटाचा वापर सुद्धा कमी होतलो आणि आपली आजची गोड प्रसादाचो नैवेद्य जो आपण देवीला मार्गशीर्ष देवी किंवा आपण दत्त जयंती निमित्त पण करू शकतो. तर हे 2 नैवेद्य करण्यासाठी म्हणजे पर्याय शोधूया. तर त्यांनी सांगितलं आज आपण जो गाजर हलवा करतो, सांगतोच तुमका रेसिपी गाजर हलवो. तर तो न किसता किसूचोच नाही हां. कारण पकड अशी पकडूची लागतली ना असो. मग ह्या बोटाचा वापर येतात. असा कसा गाजर किसणं? हां, त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं आणि आज मी आहे ना गाजर न किसता तुमका रेसिपी त्याने दाखवते. आपला वेळ सुद्धा वाचत. किसूक तुमका मिनिमम 15-20 मिनिटं लागतली. हं. या 10 मिनिटात होतंय. त्यासाठी काय होतला, लवकर लाईव्हला डबल टॅप करा. जर ती पद्धत माझी आवडली ना, तर डबल टॅप करा नक्की आणि लाईक करा आमचा चॅनल. हां. आता आता सुरुवातच करूया. कारण गाजर आपल्या काय ना वाफवून जास्त वेळ आटवून पण नाही घ्यायचा. किस्ता हं. तसा झाला, आटवून पण नाही घ्यायचा. म्हणजे दुधात आटवून कमीत कमी दुधात आणि एक म्हणजे पौष्टिक. हां, कारण सध्या ना थंडीचं सीझन इलो, की गाजर मार्केटमध्ये हिरवे वाटाणे आणि आवळा ह्या 3 गोष्टींची आवर्जून आपण बायका वाट बघतो, की बाबा थंडीचं सीझन आहे आणि कधी कारण ह्या 3 गोष्टी या गेला बाजारात आणि एका गाजरच नाही गावले. सगळ्यांनी आज बघा बहुतेक ठिकाणी आज हां, गाजरचा हलवा गाजरचा प्रसाद हलवो. नैवेद्य नाही, असतो. नाही खरंच आहे. आज मी गेले आणि दुसरी गोष्ट म्हणजे मेथीची भाजी. ती सुद्धा मागं पूर्ण म्हणजे होलसेल मार्केटमध्ये गेले या मनवेलपाड्याच्या. तिथेच मागा गाजर नाही गावले. एकीकडे गाजर होते, ते मनासारखे नाही होते. पण म्हटले चल आता रेसिपी तर करूची आहे. तसं मी आणून ठेवलेले ते गाजर, पण ते ना भरपूर बारीक होते हो. तुमका आता दाखवते आणि हां. ते सुकले असे फ्रिजमध्ये आणि काल नेमका आमच्याकडे 5 तास लोड शेडिंग होता. त्याच्यामुळे ते बिचारे मग मी परत गेली बाजारात. तर बघतोय तर 2 ठिकाणीच गाजर होतं. तिथे पण रेट काय माहिती आहे? एका ठिकाणी ₹50 1 किलो, अर्धा घेतला तर ₹30 दुसऱ्या ठिकाणी ₹20 होतो अर्धा आणि 1 किलो 40. पण मी कुठले घेतले असतलय? आता आता तुम्ही तुम्ही बघा. खाली कमेंट करून सांगा. मी ₹50 घेतले की ₹40 वाले गाजर घेतलाय आणि तुम्ही असतात तर तुम्ही काय केले असतात? तर आता ह्या कमेंटच्या म्हणजे बोलतात ना आजच्यासाठी तुमच्याकडे प्रश्न, त्याची उत्तरं खाली तुम्ही पटपट सांगा. ₹40 किलो की आणि ₹50 किलो? तुमचा खूप खूप स्वागत आणि असंच हां, लाईव्ह आमचे बघत राहा आणि खूप स्वागत. धन्यवाद पण तुमका मनापासून. इलेल्यांका सगळ्यांका हां. मनापासून धन्यवाद. आता हे बघा यांचा बोट दाखवतो तुमका. नाहीतर तुमका वाटत कारणं सांगता हे बघा. ह्या बोट दिसता काळा पण पडला आणि सुजला पण हां, बघा 2 बोटांमधला फरक. त्याच्यामुळे ही आजची नाहीतर आम्ही तुमका पारंपरिक जी किसलेली म्हणजे गाजरचा हलवा ना तेच दाखवणार होतो. पण आता नाही तरी पण हे माका ही दाखवूचीच होती, की तुम्ही किसायचा वेळ कसा वाचवायचा. हं. ती माका दाखवूचीच होती. तर ते म्हटले अशी रेसिपी दाखवीन तर आज म्हटले लाईव्हच करूया. त्या बोटाने सांगितलं ना, तू लाईव्हलाच कर. असा. चला आता आपण साहित्य दाखवूया. आता गाजर घेतलेले आहेत हे बघा. चांगली साला काढून घेतलेले आहेत ते गाजर आपण. याचे देठ मागचे पुढचे काढून घेतलेले आहेत. फक्त मी 1 वाटीच दूध घेतलंय. काजू, बदाम, हे जायफळ, वेलची पूड आणि आज आपण साखर न घालता गुळाचा वापर करणार. आता तुम्ही म्हणशाल गूळ आणि दूध तर आता फाटला की नाही? तर आपण आधी करता बघूया कसा करूचा आता. आता हे बघा असे गाजर घेताना पण काय काळजी घ्यायला पाहिजे? गाजर असं लाल गुंद वयो.
हे असे ऑरेंज गाजर ना चवीला गोड नसतात. हे बघा, ह्यो लाला, ह्यो थोडो लाला, आणि हे सगळे ऑरेंज झालेले आहेत. एकदम पण नाही ऑरेंज, पण हे हे चवीत जास्त नसतं, सपक असतं. ह्यो गोड लागतो लो. आणि ह्याचे तुकडे असे असे करायचे. हे बघा, इतपत एवढे एवढे. तुम्ही होय तर चॉपिंग बोर्डवरच करा, हा, कारण कसा माहितीये स्टीलचा ताट आपला खराडतला आणि खराडतला. परत परत ते हा बोटारीला तर परत लफडा नको. असे पण कापू शकतात असा हातीवर, पण मी आता एक हात दुखावलो तो दुसऱ्या हातात म्हणताय ना, त्याचा आधार. थांबा आता मी तुमका मदत करते, हा. नाही तर म्हणजे कसं हे नको व्हायला. हा, हे फक्त आता तू हे कापून तुम्हाला घे. कसे हं. कापायचे ते हे दाखवलं. असे तुकडे करायचे. हे बघा, देठ काढून टाकायचे आणि असे तुकडे करा. आता हे देठाजवळ जास्त गेलो ना, तर ह्याचे 2 किंवा 4 भाग करायचे. ह्याचे असे 2 किंवा 4 भाग करायचे असे, पण तुकडे करायचे. म्हणजे बारीक बारीक. हा, हे बघा, इतपत तुकडे असे करून घ्यायचे. आता या चॉपिंग बोर्डवर सरोज घेता सगळे कापून, आणि मी तोपर्यंत बदाम आणि हे घेते बारीक करून. जसा कसा मदत असली की गोष्ट पटकन होता. हा, तो जरा खराब आहे. सुरी पण हातात देऊ नये, कच्ची पण हातात देऊ नये. हम्म. किती आहे सांगा बघू. आता तुम्हाला दत्तांचं कुठलं गाणं येत असेल तर तुम्ही बोलू शकता. तसं तर दत्तांचे सगळेच अवतार आहेत. आपले स्वामी समर्थ महाराज पण दत्तांचेच अवतार आहेत. हा, आज दत्त जयंती आहे आणि दत्ताचं गाणं एकदम फेमस जुनं गाणं म्हणजे काय, ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले, मला हे दत्त गुरु दिसले, मला हे दत्त गुरु दिसले. माय उभी ही गाय होली, पुढे वासरू पाहे वळुनी, घुमटा मधुनी हृदय पाकरू, स्वानंदी भिजले, मला हे दत्त गुरु दिसले. आता मी थोडंसं मला असं वाटलं की गाड्यामध्ये आवाज डिस्टर्ब होईल म्हणून मी थांबवलं. पण नंतर आवाज पण खूप छान येतोय, काट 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 आहे बघा, असं खूप जोरात येतोय का ते कळत नाहीये, कारण सुरीला मध्ये ना थोडस आणि काचरा गाजर पडलाय. कसं एकदम कडक हा, असतं. आणि ते कसं मला दाब देऊनच. ताजी गाजरं अशीच हा. असतात कडक, नाहीतर ती शिळी झाली की एकदम रबरासारखी नरम पडतात हा, बघा. आता माझी तीच गत झाली, म्हणून म्हटलं नको, आता मी येताना ना चांगले फ्रेश गाजर, जसं मी तुमका प्रश्न विचारलाय की तुम्ही 40 रुपयावाले किलोवाले गाजर घेतालात की 50 रुपयावाले किलोवाले, आणि का घेतालात, तर मी तुमका नंतर सांगते रेसिपीच्या शेवट ती, की मी 40 रुपयावाले घेतलाय की 50 रुपयावाले घेतलाय. तसं तर जो म्हणजे बचत करणारे असतील ते म्हणतील आम्ही 40 रुपयावालेच घेतो, म्हणजे आपले 10 रुपये वाचतील. पण असं नव्हतं. कधी कधी आपण ती गोष्ट बघायची पण असते की बाबा तिची क्वालिटी काय आहे, ती गोष्ट कशी आहे. पैसे कारण आपण मोजणारच आहोत ना, त्याच्यामुळे क्वालिटी पण मॅटर करते कधी कधी. तर असं असतं. तर आज मार्गशीर्ष गुरुवार, दुसरा आपला मार्गशीर्ष गुरुवार पण आहे. तर कोणी कोणी मांडलाय का, अजून मी तर मांडलं नाहीये. मी म्हटलं दुपारी भार्गवला शाळेत सोडून आरामात मांडेल, म्हणून मी अजून मांडलं नाही, पण बहुतेक जणांनी मांडलं असणार. तुम्ही मांडला वहिनी? मी मांडून आली, हा, म्हणूनच मी साडी नेसली. हा, माझं बाकी आहे ना, म्हणून मी साडी नाही नेसली. मी मांडून हा. आली. म्हटलं सकाळी जेवण वगैरे काय नाही, मुलांना फक्त चपाती भाजी. आज आपण करतोय 1 किलो गाजरचा हलवा, तो पण न किसता आणि साखर न घालता, गुळाचा पौष्टिक असा हलवा. आणि थंडीत जेवढं गुळ खाल तेवढं खूप चांगलं. हा, गुळामध्ये काय असतं जास्त, आयर्न खूप जास्त, आणि गाजर मध्ये काय असतं जास्त, हे विटॅमिन, डोळ्यांसाठी सगळ्यात चांगलं, म्हणून असं म्हणतात ना. आणि थंडीमध्ये आपल्या शरीराला खूप जास्त पौष्टिकतेची गरज असते. आता ती म्हणते ना गाजर मध्ये जास्त विटॅमिन आयर्न असतं, गाजर नाही, गुळामध्ये. ए विटॅमिन असतात, ते डोळ्यांसाठी खूप चांगले. पण जर तुम्ही तो वाफवत राहिलात म्हणजे ते पाणी जे हे करत राहिलात, तर ते काय होईल, तुमचे ते सत्व आहे ना सगळं निघून जाईल. कोण कोण असं वाफवून पण घेतो कुकरला वगैरे, मग ते कसं सत्व ते निघून जातं जास्त हे झाल्यावर.
मग ते न निघून जाण्यासाठी आज आपण करतोय तो हलवा, ते तुम्ही बघा लाईव्ह मध्ये. गाजरचा हलवा, हा. आपला 1 किलोचा गाजरचा हलवा जो आपण न किसता करतोय. आता तात आहे गाजरा चिरून देता माका, तर मी काय करतोय, होय बदाम आणि काजू कापून घेते कैची. आपले झालेले आहात तरी अशा पण माका प्रकारे. ताट पडता की त्या माहिती ताप वाट जात नाही ना त्या कैचीच्या डोळ्यात, त्या काय लांब ठेवलंय आणि ह्या वाट घातलंय. त्यामुळे जरा ताट पडतं आणि काजू बदाम थोडे ताटच असतात. कापायला तुम्ही भिजवत पण घालू शकता. हा, पण हे तळून हम्म. वगैरे घातले ना तुपात की छान लागतात. चला आता तुम्हाला दाखवतो हा. 1 किलो गाजरचा हलवा, पण हा दाणेदार होणार. हा, असं बोलतात ना दाणेदार होणार. रसरशीत. हे बघा, हा, हे घ्या. हे बघा आपले एवढे सगळे असे बारीक तुकडे करून घ्यायचे. 1 किलो गाजराचे एवढे बारीक तुकडे आपले करून घेतलेत. गाजरं आणली, धुतली, देठ काढले आणि सरोजने साल आपल्या कुठल्या ह्यानी बटाट्याच्या सोलण्याने काढून घेतली. सालं हे करायची कारण त्याला ती ठेवायची सुद्धा नाही. असतात, माती असते त्याच्या गॅप मध्ये, त्यामुळे सालं काढूनच घ्यायची. आता मी ही काय घेतलंय, मिक्सर मध्ये घेतलंय. हे बघा, जास्त नाही घ्यायची वरसर भरून, थोडी थोडी. हा, आणि ही मिक्सर सलग चालवायचा नाही तर तुमचं ज्यूस तयार होईल. आता तो काय करायचो, पल्स मोडवर 2-3 वेळा फिरून घ्यायचा. मिक्सर लावायचोच म्हणजे काय, पल्स मोडवर फक्त. आता हा बघा, 2, 3, उलटा बटन फिरवायचं. 5 वेळाच मी फिरवले आणि बघा आपले गाजर मस्त किसल्यासारखेच झाले. हा, जिथं दिसेल आपल्याला तो काढायचा आणि परत वाटून घ्यायचा. हे बघा, तो दुसऱ्या बॅच. हा, हे बघा असे. तो मी टाकला. आता ह्याच्यात पण दिसतायत मला, ते काढून मी टाकते. बघा, तुम्हाला जर गमले तर ते तुम्ही काढा आणि त्याच्यात टाका. आता हे बघा, याच्यात पडलेले आहेत ते मी काढून घेते. हे बघा, पण हा जो भुसा आलाय ना बघा, किसायसारखाच आलाय आणि मस्त झालाय. हा बघा, असा भुसा. मग हा चाळून घ्या, म्हणजे चाळून म्हणजे असं हाताने व्यवस्थित बघून घ्या कुठे कुठे असेल तर, आणि काढून घ्या. कशी वाटली आयडिया ती तुम्ही डबल टॅप करून लाईक करून सांगा की आवडली आणि वेळ सुद्धा वाचला. बघा, आता ह्याला मला किती वेळ लागेल तो मी तुम्हाला सांगते. पण तुम्ही हे गाजर किसणं खूप गरजेचे आहे, किसूनच घ्यायचे. नाही तर मग तो कडवटपणा पण लागतो, सालाचा कडवटपणा. खाऊन बघा, खाऊन बघा. किसणं नाही, सोलणं. सोलणीने किसणं सांगते. हे बघा, असा आपला किसायचा हा वेळ वाचलेला आहे. परत एकदा दाखवतोय बघा, पल्स मोडवर. 1, 2, हे बघा, मध्ये जे राहतात ना ते बघा, ते पटकन उचलून घ्यायचे आणि कडेने आपला ते आपला गाजराचा किस तयार. तो काय ते आपण बाजूला परत एकदा आपण. तुम्हाला वाटलं ना तर तुम्ही ताटात घ्या. आता मी बाउल मध्ये घेतलंय, पण मी हे काढून घेते. जे लाल बुंद गाजर होतं ना त्याचा किस मस्त लाल लाल आलेला. हा बघा, म्हणून लाल बुंदच घ्यायचा. बघून घ्या गाजर, भले जाड असतील तरी चालतील, पण लाल गुंद घ्या, कारण ती गाजर थोडी गोड असतात. आता ही बघा, ह्याच्यात आता मला, तुम्हाला गमलं तर सांगा बाबा स्नेहा आहे ह्याच्यामध्ये तुकडा. हा बघा, मला चमच्याला लागला जाड तर मी लगेच काढून घेते. आता अशा प्रकारे मी हे बॅच, आता 2 झाली, अजून 2 होतील, ह्याचं 3 होतील. पण जास्त वरसर नको, मग तुमचे वाटले नाही जाणार आणि खालचे जास्त वाटले जाणार. थोडंसंच घ्यायचं, आता पूर्ण भरून नाही घ्यायचं. तुम्ही कुठलं दत्ताचं गाणं तुम्हाला आवडतं ते सांगा. जे नाही वाटत ना ते मध्येच येतात. हे बघा, आणि देठाजवळ ना हा गाजर हेच असतो, त्यामुळे ते वाटायला जरा कठीणच जातं. आपण पण किसायला गेलो तर देठाजवळ बघा येत नाही, हे तोंडाजवळचे गाजर, शेपटीकडचे नाही.
जर ही आयडिया तुम्हाला आवडली असेल तर स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करा. हा हे बघा ना, तुमचा बहुतेक वेळ वाचतो. वाचतो. नाही तर 1 किलो गाजर किसायला खूप वेळ लागतो. हो. कमीत कमी 20 मिनिटं तरी सलग जर बसलात तर. आता हे आपलं 10 मिनिटात होणार. बरोबर 10 मिनिटात. आता ही तिसरी. मिक्सरचं मोठं भांडं असेल ना तर तुमचं 10 मिनिटं सुद्धा लागणार नाही. हे बघा. जे सफेद सफेद असतं ना देठाकडचं ते बघा, ते वाटलं जात नाही. तरी पण मी परत परत वाटते वेळी घालते. मस्त असे आपले काही मिनिटातच आपलं हे गाजर किसून झाले की वाटून झाले. आणि मस्त हा बघा ना किसल्यासारखाच झाला. त्यामुळे काय आपल्याला अगदी त्रास वाचला की नाही ते सांगा तुम्ही. हा तुमचे जर काही गाजर हलव्याच्या टिप्स असतील तर त्या पण तुम्ही खाली देऊ शकता. कुठून बघताय हा. ते पण सांगा. आणि तुम्ही गाजर हलवा आज करणार आहात की नाही ते प्रसादासाठी? सुद्धा सांगा. हा, तुपात करताय, गुळात नैवेद्यासाठी. करताय, हा, नैवेद्यासाठी. दुधात करताय, दूध आटवून करताय. नाहीतर आता करता करता आमच्या बरोबर पण करायला घ्या आलेली असतील तर. आता हे बघा, आपण न किसता मस्त कुकरमध्ये वाफवून पण काय काय जण 1-2 शिट्ट्यांमध्ये करतात. पण त्याने खरंच आहे चव पण वेगळी लागते वाफवल्यावर. आणि हा चव जाते आणि त्याचं टेक्स्चर पण वेगळा येतो. त्याच्यापेक्षा तुम्ही हे मिक्सरला असं पल्स मोडवर 3दा 4दा 5 वेळा फिरवून मग त्याचा असा किस बनवा. ज्यूस नका बनवू जास्त असं हो, पल्स मोडवरच करा. हा. फक्त निघाले असतील तर हे वाटण्यासारखेच हे नाही. आता जाऊ दे, हे हा. नको. हे तुम्ही खाऊन हा. टाका हो. हा, हे तेवढंच डोळ्याला गाजर हा. चांगलं. पण आज उपास आहे त्याच्यामुळे आज नको खाऊ. चालतं ना नंतर गाजर. हा, गाजर चालतो चालतं. उपासाला. हो चालतं. हा, मग खाऊ शकता. तुम्ही चालता की नाही ते तुम्ही पण हा, सांगा. सांगा तुमच्याकडे हा. उपासाला चालतं की नाही. मी तर बघितलेला कणकवलीमध्ये शिरा पण चालतो उपासाला. गाजरचा हलवा, हा, शिरा. रव्याचा हो, शिरा. माझी हा. काकी सासू म्हणायची शिरो खा हा. ना सोमवार तो. गावी फळं मिळत नाही ना वर्षाच्या 12 हा, महिने. 12 महिने बरोबर. मग शिरो करून खायचे. हे हा, बघा, 1 किलो बरोबर आपल्या ह्या 1 किलो गाजरचा हा. हलवा करतोय आणि तो न किसता बघा की फक्त 10 मिनिटं तरी लागली काय गो बघ. हा, नाहीतर तुम्ही सांगा. 10 मिनिटं झाली. हा, 10 मिनिटात. आणि 10 त्रास मिनिटं. पण नाही ना किसायचा. हो. बोट आपलं बोटाचं किसनीचा ह्याचा त्याचा. आणि जर दुखता तर बरोबर बाजूक होता या बघा वर येतला बरोबर असा. हा. आता आपली 1 किलो गाजर मस्तपैकी न किसता चांगले आपले काय करून झाला तर तुम्ही सांगा खाली. हे बघा मस्त आपला गाजरचा हलवा बनतोय आज. मार्गशीर्ष गुरुवारसाठी आपलं देवीचं नैवेद्य जे आहे तो आज साखर न वापरता गुळाचा गाजर हलवा. कोणाकोणाला आवडला असेल तर त्यांनी नक्की सांगा. आज 2 योग जुळून आलेले आहेत. डबल टॅप करून हा, लाईक करा. मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवार आणि प्लस आपलं दत्त जयंती. तशी दत्त जयंती का साजरी केली जाते त्याची स्टोरी पण आहे. आता आपली कढई तापवायची. 1 चमचा 1 चमचा तूप घेतलंय मी. तुपाचं प्रमाण शेवटाला सांगेन किती तूप लागलं ते. तूप आपलं तवतंय, वितळतंय, मेल्ट होतंय, विरघळतंय. सगळ्या भाषेमध्ये इंग्लिश मध्ये रवला. मेल झाला. हा, इंग्लिश मध्ये पण झाला. मालवणीत आणि शक्यतो थंडीमध्ये तूप, तेल, खोबरेल तेल, गोट्टा. सगळा गोट्टा. गोट्टा म्हणजे त्याचा घट्ट असं गोळ होता. हा. हा, नाही तर तुम्ही म्हणतात गोट्टा म्हणजे काय. थंडीमध्ये तूप करतात जास्त कारण ते पटकन होतं तुपाचं. आता आपलं तूप सगळं वितळून गेलंय. आता हे काजू आणि हे बदाम
जसे माका जमले तसे मी आपले ते कापून घेतलंय. असे जर घातले ना तर एक खमंग आले ना दाताखाली तळून तर छान लागतात. तसे तुम्ही गाजर हलवा जो तो आटून आटून करत असाल त्यात पण ते चांगले शिजून येतातच, तेव्हाही घालतात. तुम्ही कोणत्या पद्धतीने गाजर हलवा आज जर नैवेद्याला करत असाल ते सांगा आणि कोणत्या पद्धतीने करताय तो सुद्धा सांगा. हे आपले काही सेकंदातच झाले आहेत बघा, मस्त कुरकुरीत. म्हणजे काजूचा रंग बदलला की समजून जायचं बदामाच्या रंगावर काजू थोडे थोडे येतात. काजू आपले झाले. आता ते उरलेलं तूप आहे त्याच्यात आता आपली हाताची कसरत आणि व्यायाम सुरू. बघा इथपर्यंत तरी एकही आपल्या पण गाजर मध्ये पाणी असतं, हा म्हणून हे बघा जेव्हा आपण असं म्हणून हे शक्यतो केलं ना, हा कुकर मध्ये लावू हा. नका. यातलं पाणी आटवायचं असतं, हा नाहीतर मग ते गाजर असा गिचकट होतो, म्हणजे असं चिकट, तुमचं चिकट. दाणेदार नाही होणार. हा चिकट होतो. हा, म्हणून इथे तुम्हाला थोडासा बारीक गॅस करून हे पाणी सगळं आटवावं, वाटवणं खूप गरजेचं आहे. कारण टाकल्याबरोबर बघा ना चरचरीत पाणी, तेलात आणि तुपात पाणी गेलं की कसा आवाज येतो. आणि ह्याचा चरचरीतपणा कमी झाला की समजायचं की पाणी यातलं आणि आटत हे आलंय. शिजत जाणार ना तसा पण तो हे कलर होत बदल, जाणार, रंग बदलेल हा, आणि पाणी आळतो. सोडत राहणार आणि आळतो पण, म्हणजे आळतो, असा हो. श्रिंक. हा आता जो बाउल पूर भरलेला वर सर शिगोशक तो शिगोशक नाही भरूचो, हलवो तेवढं शिगोशिक नाही होतो. म्हणजे जर तुम्हाला 1 किलोचा हलवा करायचा असेल तर 1.5 किलो तरी हे घ्यावं लागणार. कारण 1 किलो म्हटल्यावर आपलं किसून वगैरे जातं ना, ते वरचं सालं जातात, देठ जातात. जातात. पाव किलो तुमचं तिथेच हलवा निघून जातो. म्हणजे तुमचा तिथे 75 पाऊण किलो गाजरं मिळतात तुम्हाला. म्हणजे तुम्हाला 750 ग्राम 1 किलो घ्यायचा असेल तर 1.5 किलोच्या आसपास गाजर घ्यावी लागतील, तेव्हा जाऊन तुमचा 1 किलोचा हलवा होईल. हे बघा आता मंद आचेवरच आपण हा मंद करते, मी मीडियम करते, एकदम पण मोठी नाही, कारण स्टीलचं जाड ह्याचं भांड आहे. आता बघा चरचरीतपणा थोडा कमी यायला लागला. हा तुम्ही गॅस सोडून कुठे जाऊ नको, ते ढवळतच राहा. नाही तर करपेल कसं करा, म्हणजे जाड बुडाचंच घ्या भांड, किंवा तुम्ही निर्लेपच्या पॅन मध्ये करा किंवा कुकर मध्ये करा, तो सुद्धा चालेल. जर तुमचा तसा पसरट कुकर असेल, पसरट तवा असेल, जसा आमचा हॅनी पॅन आहे तो घेतलाच की नाही ता सुद्धा सांगा, त्यात करा. आज उद्घाटन करा त्या भांड्याचा. अरे आज माझा कॅमेरा हलतोय, सॉरी. तुम्हाला कोणतं गाणं हवं असेल तर सांगा मला. मला आता दुसरं दत्ताचं गाणं आठवलं, मी बोली काय म्हणते, गाजर परतता परतता ते घेते. बघा गाजरांचा खूप असे लाल बुंद गाजर घेतलेला की बघा गाजर हलव्याचा कलरच बघा, असं वाटतं बघूनच असं वाटतं खायची इच्छा होते. तसं तुम्ही देवीचं पण म्हणू शकता, कारण आपली आज मार्गशीर्ष देवी पण आहे. देवीची गाणी भरपूर झाली आपली ह्याच्यात दसऱ्यात, 9 दिवसात भरपूर झाली. कोणाला काही टिप्स असतील, कोणाला काही सांगायचं असेल, उज्ज्वलन लिहिलं मालवणी मसाला दाखवा. आम्ही मालवणी मसाला विकतो, त्यामुळे मालवणी मसाल्याची रेसिपी नाही हो दाखवत ताई, सो सॉरी. पण कधी दाखवली तर नक्की दाखवू, सध्या तरी नाही. बघा गाजर जसं आपण परततोय तुपावर तसं त्याचा रंग पण खूप छान होतो आणि आळला गेला तो. आळत जाणार आणि पाणी सुकत जाणार त्याचं. तरी अजून त्याला गुळ घातल्यावर पाणी सुटणार, दूध ओतल्यावर पाणी सुटणार, म्हणून आधी इथे एकदम असं चिवचिवीत होतो. असं दाणेदार न होण्याचं कारणच ते आहे. तुम्ही पूर्ण इथे सुकवून घ्या, खळखळीत करा. जसं आपल्याला कळेल ना तसा खळखळीत करा. तुम्हाला कळतं की पाणी आटल्यावर तो आवाज यायचा बंद होतो, आणि हलका लागतो. जसा हा आता कसा ह्या बघा, असा चमच्याने असा दाब केला की तो तिथल्या तिथे एकटही येतं ना, तसं येत नाही. नंतर तो खळखळीत होतो जसा जसा त्याचा पाणी सुकतला. आणि किती आपण झटपट कसं प्लस मोल्ड वर जर गाजर किसण्याची झंझट वाचवली आणि आपण पटकन 10 मिनिटात हे एवढे 1 किलो गाजर किसून घेतले आणि याचा आता आपण हलवा करतोय. 1 किलो गाजराचा हलवा तसं बघायला गेलं 10-12 माणसांना पुरतो. नैवेद्यासाठी करत असाल आणि खूपच जर चांगला झाला ना
तर 10-12 माणसं काय 5च माणसं फस्त हा करून ते तर आहे. टाकते. चांगली गोष्ट झाली की लगेच फस्त होते आणि जर ती आणि रेसिपी मागून मागून मध्ये पण खातात. जसं हा सत्यनारायणचा प्रसाद आहे. हा तसं गाजरचा हलवा पण खायची खरंच हां. खूप असं म्हणजे हे आहे. म्हणजे मजा असते गाजरचा हलवा खायचा. आता मी एवढी परतते पण ह्याच्यामध्ये बघा आपल्याला गाजराचा मोठा कण कुठे दिसत नाहीये. नितीनने लिहिलं हाय, साई गवली लिहिलं हाय, साईने लिहिलं, धन्यवाद, रश्मीने लिहिलं धन्यवाद. हाय. हाय तुम्हाला पण हा तुम्ही सगळ्यांना. कुठून बघताय ते तुम्ही सांगा. हे रेसिपी तुम्ही कुठून पाहताय? तुमच्या काही गाजर हलव्याबद्दल टिप्स असतील किंवा आठवणी असतील किंवा आमच्यासारखा गाजर हलवा जर तुम्हाला आवडत असेल, तर तुम्ही ह्या गुरुवारी आजच्याच गुरुवारी तुम्ही नक्की बनवा. अजून 2 गुरुवार आहेत. अजून 2 गुरुवार आहेत. जर आज सरोज सारखी तुमका पण नाही गावली तर. रश्मीने लिहिलं मी सांगलीवरून बघते. ओके. धन्यवाद ताई, नाही धन्यवाद. आता मिळतील. मी थोडी लेट गेली ना, तो हां, होलसेल मार्केट होता ना, तर ते हां. बऱ्यापैकी लोकं म्हणजे जातात ना घरी. जातात, जेवून जातात. ते लोकं कसे सकाळी 5 वाजल्यापासून 4 वाजल्यापासून हो. मार्केट असतं ना. 5 वाजल्यापासूनच आमच्याकडे मार्केट भरतं. त्याच्यामुळे ते लोकं जातात मी पण लवकर. कधी-कधी सोनग्यात सोडते आणि जाते. हं. आता जसं मी मगाशी सांगितलं तुम्ही आता हा हलवा इथे हे होईपर्यंत ना, परतायला खूप वेळ लागतो. तसं मगाशी मी सांगितलं, की एकीकडे मला ₹40 किलो मिळत होते आणि एकीकडे मी ₹50 किलो. तर आता मी तुमका उत्तर देते. मी आहे ना ₹50 किलो 1 किलोवाले घेतलंय. त्याचं कारण हे होता, की गाजर हलव्यासाठी नेहमी असे जाडे गाजर घेऊ आहे आणि ते असे लाल बुंद होय. ज्याच्याकडे ₹40 होते ना, त्याच्याकडे असे एकदम ऑरेंज म्हणजे पांढरे पडलेले गाजर होते आणि त्याच्याकडे एकदम पातळ होते. म्हणजे एकदम बारीक-बारीक. त्या गाजरामध्ये काय माका वाटलं पिचपिचीत गाजर, चव नाही लागायची. म्हणून मी ते गाजर घेतले नाही आणि मी हे लाल बुंदवाले भले ₹10 गेले माझे एक्स्ट्रा, पण ते गाजर मी घेतले. तर माझा ह्यो निर्णय योग्य होतो की नाही ते खाली तुम्ही कमेंट करून सांगा आणि तुम्ही सुद्धा असं विचार करता की नाही गोष्टी घेताना, की पैशाचाच विचार करतात की क्वालिटी आणि क्वांटिटीचा पण विचार केला जातो. हो, त्या क्वालिटी हे पण क्वांटिटीमध्ये आपल्या हेल्थचा हां, पण विचार होता. आता ह्या सांगत होता त्याच्यावर मी परत 1 1 चमचा चमचा तूप तूप घातला. घातलं. म्हणजे जवळ-जवळ आता 2 हं. चमचे तूप आपण वापरलेलं. वापरलेलं आहे. तसं याला तूप कमी लागतं, पण ते जे हां. टेक्स्चर येण्यासाठी जरा जास्त तूप घातलं तर आणि खूप छान तूप लागतं. चकाकी येते, पण आपण हां. घालणार. जसं-जसं ते सुकं-सुकं वाटणार ना, तेव्हा-तेव्हा मी तुपावर चांगला हा परतून घेणार, त्याचं पाणी आटवायला. तर परत मी एकदम तूप घालते वेळी काय चमचं सोडलेलं मग तापतलो ना, म्हणून एकदम बारीक गॅस केला. आता परत मध्यम गॅस करते आणि हं. परत परतवून घेते. आज आपण करतो 1 किलो गाजराचो हलवो. हलवो. आता हलवो म्हटल्यावर कसं आज लय उपवास आपण वाचो येता ना डोळ्यावर हां. कोणाकोणाच्या इलो. हलवो करतो आणि तो अ, सुद्धा न किसता. भक्तीने लिहिलं यस दोघींचा. बरोबर. मी पण दोघांचाही विचार केला. बार्शीवरून बघतेय भक्ती. हाय भक्ती. धन्यवाद आणि स्वागत रश्मीने आहे पण तेच तुमचं. लिहिलं. गाजर नेहमी जाडेच घ्यावे आणि लाल बुंद असे घ्यावे. गिरीशने लिहिलं हाय. आता परत सुकल्यासारखं झालाय. परत मी आता हे हा बघा. 1 चमचा तूप घालून घेतलाय. मी मगाशीच सांगितलं मी शेवटाला सांगणार किती ते. बघा जसं सुकतं तसं मी तूप घालते आणि परतून घेते. ह्याच्यासाठी तुम्ही जास्त तूप आणा. हां. आणि माझं ऑर्गॅनिक तूप आहे ते ₹1000 ₹1200 किलो आलंय. तुम्ही कोणतं तूप वापरता ते पण सांगा. गाईचं, म्हशीचं कारण एकदा आपण रेसिपी टाकलेली. मी त्याचं पिवळं तूप म्हणजे हां. गाईचं आणि म्हशीचं म्हणजे सफेद. सफेद. हां. मी त्या आता तुपावरनं मी गंमत इथे झालेली. स्वतः वापरते अमूलचं तूप वापरते. हां. पण नाहीतर मी हे बघा हे शक्यतो असं घरी करते मी हे पण. बघा हे जे ऑर्गॅनिक काऊ घी आहे ना, मी नाही करत कारण ते कधी-कधी हां. साय साठवून ती साय आपल्याकडे वास लाईट येतो. नसते. वास येतो. वास येतो त्याच्यामुळे मी हे तूप वापरते. तुम्ही कोणतं वापरता? आता प्रत्येकाच्या चॉईसवर आहे. पण स्वातीने दिवाळीला लिहिलं मी घरी केलेलं नाही. आपल्याला हां. विकतच आणावं लागतं. एवढं तूप काय करणार? आणि मला तो तुपाचा वास आधी आवडत नाही. तूप करायला काही हरकत नाही. पण तो करते वेळी खूप असा तो वास येतो ना, तो मला आवडत नाही. काहींना आवडतो तो. तो स्वात वास नाही येण्यासाठी त्यात हळदीचं पान हां. आणि काय कसल्या तरी काड्या घालतात वाटतं. तुळशीच्या पण घालतात. माझ्या काकीने घातलेल्या. स्वातीने लिहिलं आम्ही म्हशीचं तूप वापरतो. हो. प्युअर. हं. आणि मी पण गाईचं प्युअर ऑर्गॅनिक लिहिलेलं घी आहे. कारण ह्याच्यावरून ह्याची चकाकी जी असते ना त्याच्यावरून कळतं. तुम्ही जर अमूलचं वगैरे तूप वापरून बघा तुम्हाला कळेल, की ह्याचा आणि त्याच्यामधला काय स्वतः फरक आहे आणि घरी केलेल्या तुपाचा पण.
ती एक टेक्निक असते, काय काय जणांना जमतं, काय काय जणांना नाही जमत. प्रणिताने लिहिलंय, मी ठाण्यावरून लाईव्ह आहे. हाय प्रणिता. हाय, धन्यवाद आणि तुमचं स्वागत आहे ताई. आता परत आपण जे 1 चमचा 3 झाले ना, आता आणखीन 1 चमचा तूप टाकणार आणि आता बघा हा हलवा इतका आकसलाय म्हणजे बघा. म्हणजे हा आपण 1 किलो गाजर घेतले, पण हलवा मला वाटतं 750 ग्रामच होणार आहे, 1 किलो नाही होणार आहे. 750 ग्राम. हा, कारण आता आळल्यावर बघा ना, आता पण अजून गुळ आणि हे जायचं आहे जायचंय त्याच्यामुळे. तरी पण ते पण आपल्याला हा. काय त्यातच हे मिसळायचंय. आता हे तूप टाकलं. आता हे 4 चमचे बरोबर तूप झालंय. आता मी चमचा एकदम भरून नाही घेतलाय. पण आता त्या हलव्याला बघा आणि तुम्हाला कळेल की हा आता आलाय. आकसला म्हणजे काय झालंय, हा आपला शक्य तेवढा शिजत आलाय. आता आपण मोठी गॅस करून बघूया. याचा परत आवाज जर पण गेला. चरचरला तर समजायचं अजून नाही, पाणी गेलं. तुम्हाला असं वाटेल की गाजर हलवा खूप सोपा असतो, पण असं नसतं. आपण युट्यूबवर छोट्याशा रेसिपीमध्ये 10 मिनिटात असं परतवून दाखवतो हो. की असं परतवलं, पण आता जवळजवळ आपले 20 मिनिटं होत आली आहे. आपण परतवतोच आहोत आणि आता जवळ झालाय. आवाज तसा चरचरीतपणे येतोय. चरचरीत यायचा येतोय, पण हे बघा तो कळतोय एखादा की कसा हा. शिजत आलाय तो. आणि त्याचा रंग पण बघा, तो लाल होता ना, तो जरासा हे झालाय, ऑरेंज टाइप झालाय. आता मी थोडंसं दूध घालते. हे बघा, 1च वाटी घेतलाय. त्यातलं थोडंसं अर्ध घालते. घातला, नाही, पाऊण वाटी पाऊण घाल. वाटी. हा बघा, एवढं ठेवलंय. प्रणिताने लिहिलं, सुंदर आला आहे रंग गाजर हो हलव्याचा. हो. थँक्यू. अजून हलवा व्हायचा आहे ताई. अजून व्हायचंय. पण तो रंग तितपत रंगावर तुम्ही चांगले तुपामध्ये परतून घ्या. पाणी त्याचं जाईपर्यंत तिथे तुम्ही हे करा. जर असंच एकदम तूप टाकलं, गाजर टाकलं आणि हा. दूध टाकलं तर की ते तिथे नाही, पूर्ण नाही. हा. आटवायला खूप वेळ लागतो. हा. ही अशी आयडिया तुम्ही करून बघा. ही टिप्स तुम्ही वापरून बघा हलवा करते वेळी. अभिजितने लिहिलं, नमस्कार दीदी. येस, नमस्कार. आणि तुमचं सुद्धा परब किचन मध्ये दादांनो खूप खूप स्वागत. हा, खरं म्हणजे रेसिपी बघणारे जास्त पुरुषच मंडळी असतात, कारण बायकांना वाटतं आम्हाला, म्हणजे प्रत्येक स्त्रीला काय स्वयंपाक हा उपजत असतो, त्यामुळे त्यांना त्यातलं ज्ञान पण असतं ऑटोमॅटिक. ते म्हणतात ना, हो, ही गोष्ट आपल्याला काही सांगावी लागत नाही, येते. आपल्या अनुभवातून आपल्याला येतं, उपजत करता गोष्ट करता असते. माणूस शिकत हा. जाता. हा, त्याच्यामुळे पुरुषांसाठी ते थोडंसं म्हणजे बोलतात ना, त्यांच्यासाठी नवीन गोष्ट असते. आणि आवडीने स्वयंपाक करणं त्यांनी, हे पण खूप चांगली गोष्ट आहे. आणि असं पण नाही ना, ज्याला नाहीच केलाय किंवा खालाच नाहीये आणि ज्याला करायची इच्छा झाली आहे, जेव्हा त्याला महत्व कळतं गाजराचं कशासाठी उपयोग आहे, तेव्हा तो नवा नवा करायला जाईल. मग त्यांना हे असं बरं पडेल की बाबा, हा बाबा इथे इथे आहे, आपण बघूया. आताच्या मुली तर सहसा युट्यूब चॅनल ओपन करतात आणि आपलं, चला आज ही रेसिपी बघूया, मला आज ही करायची आहे. तसे आम्हाला बाजारात जाऊ की कुठेही जाऊ मिळतात व्ह्यूअर्स आणि म्हणतात, ताईंनो छान करता, मी केली हो, मस्त झाली. ती एक पोच पावती मिळते ना, तेव्हा खूप छान वाटतं आणि बरं वाटतं. आता बघा, पूर्ण दूध आहे ना, जे उरलेलं ते सुद्धा, जे मी ओतलं ते बघा पूर्ण सुकलं. हे घे गो जरा. हे बघा, आटव आहे. पूर्ण हे इथून दिसतोय, हा, लांबून पण दिसतोय. दिसतंय. आता जे आहे ते सुद्धा मी पूर्ण ओतून घेते. म्हणजे 1 ग्लास आपण हा, दूध घातलं आणि 4 चमचे तूप. तूप बघा, म्हणजे सांगतो आता हे प्रमाण. सुद्धा आपण, आता बघा हा सैलसर झालाय ना, पण इथे काही घाबरायचं नाही. परत आपण काय करायचो, हाताचा व्यायाम करायचो. मला सांगितल्यानी डॉक्टरांनी, असं बोट खाली करा, थोडं जवळ आणा, थोडं खाली करा. तो आता होय होता बघा. फायदा म्हणजे त्याच्या दोन्ही गोष्टी होतात. हे बघा, एक्सरसाइज हळूहळू पण मी होते. असं चमचो पकडूक लागले. हो बघा, सोनालीने, कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मस्त. फक्त बोट सुजलंय, ते सुरुवातीलाच सांगितलं. मीराने लिहिलंय छान, सोनालीने लिहिलंय हाय ताई, प्रियंकाने लिहिलंय हाय ताई. अजून गाजर हलवा आपला व्हायचा बाकी आहे, जाऊ नका. हाय ताई हा आणि बघा, आपला धन्यवाद. आजचा गाजर हलवा गुळामधला आहे, पौष्टिक एकदम. हा. आणि इथे आपण वेलची पूड ठेवलेली आहे आणि थोडस हे ठेवलंय आपण. आणि आता जॉईन झालेल्यांना आम्ही सांगतोय, आज आपण 1 किलो गाजर घेतले, धुतले व्यवस्थित आणि ते सोलून घेतले. बटाट्याच्या सोलण्याने सोलून घेतलं. त्याच्यानंतर ते तुकडे केलं आणि तुकडे करून मग ते मिक्सरला वाटलं. पल्स मोडवर वाटून घेतलं, थोडे थोडे घालून मिक्सरच्या भांड्यात. आपण आज गाजर किसलं नाही, तो वेळ होय आपण वाचवलं. आता मी 4 चमचे तुपावर चांगला परतवून घेतलंय
त्याचं सगळं पाणी काढले. आता मी 1 वाटी दूध ओतलंय, तास सुद्धा सगळा झाला. ह्या बघा, पूर्ण आपला दूध आटवून झाला. ह्या बघा, आता बघा तुम्ही दूध हे दिसता काय बघा, असे गाजर लांब करायचे. तुम्ही जर ते एकदम दूध टाकलास ना तर हा असा होता, दूध, गूळ, गाजर, साखर म्हणा, साखरेत करत असाल तर. पण आज आपण पौष्टिक थंडीमध्ये गूळ भरपूर खावं. आयन वाढतं. आता आपलं दूध पूर्ण आटलेला, ह्याच्यात दूध रावलाच नाही. हा बघा सुक्या, म्हणजे काय होता कसा कळता तर ह्यो बघा, कढईत आता मी फिरवते आणि असं खड्डो करून बघितलंय. असता दूध तर हे बुतुरीला असता, पण नाही येता, म्हणजे दूध आटला. आता येतली गोळाची बारी. आता गूळ तुमका आवडीनुसार किती गोड, किती कमी गोड होया तर तसं दुधाने पण हलवं होता. हाय तुम्ही दूध पावडर सुद्धा वापरू शकता, साखर. दूध नाही वापरली तर. आणि साखर सुद्धा वापरू शकता. दूध पावडर वापरलास ना तर एक मिठाईवाल्याचं म्हणजे म्हणतात ना हलवं, तसं येतं. आता गूळ घातल्यावर ह्यो परत आपलं काय होतलो, चवतलो, विरघळतलो. अभिजितने लिहिलं मी 50 रुपये वाले गाजर घेत. प्रणिताने लिहिलं एक चांगला गोड पदार्थ. पिंकीने लिहिलं मला मालवणी पद्धतीचं परफेक्ट कालवण सांगा ना, पण कोणतं कालवण, कारण आमच्या रेसिपी आहेत तशा आणि आपण व्हेज आता नॉनव्हेजच्या, तुम्ही बघू रविवारी शकता. लाईव्ह केलेलं ना, हा, टोमॅटोचं सार टोमॅटोचं सार केलेलं. आणि सुरणाच्या कापा. सारिकाने लिहिलं मी 40 रुपये किलो वाले गाजर घेतले असते. काही हरकत नाही, जसं ज्याला क्वांटिटी आणि क्वालिटी आणि जसं त्याची काही इच्छा तुम्हाला असेल. चांगले बघून घेता येत असतील ना तर हरकत नाही, कारण गाजर कसे शेतातलेच असतात, गोणीतून कसे भरले कसे नाही. नारळ बघा, गोणीतून मी त्या दिवशी घेतलं तर ती एकीने चांगली कमेंट लिहिलं, प्रणिताने आमचो हात आहे दुखा गेलो. जे बाय. पण आता काय करणार, गाजर हा. हलवा जर तुम्हाला चांगला हवा असेल तर थोडा त्यांना आता रेस्ट देते मी, थांबा. आता हे बघा किती विरघळलंय बघा गुळ टाकल्यावर. तेवढं आपल्याला आता गुळ सुकून घ्यायचंय पूर्ण गाजरामध्ये. आणि मग काय, आपले काजू बदाम तळून तर ठेवलेले आहेत, तुम्ही पाहिजे असेल तर ह्या स्टेजला सुद्धा घालू शकता. आता फक्त गुळ वितळवायचा आहे ताई, झालं मग. पण चांगला हवा असेल तर थोडी मेहनत घ्यावीच लागते ना. आणि त्यांच्या हाताचा व्यायाम होतोय, त्यांचं फक्त बोटच दुखतंय, हात नाही दुखत आहे, आणि त्यांनी हा. बोट वर केलंय, त्याच्यामुळे असं हे बघा, त्याच्यामुळे तुम्ही घाबरू नका. तजीर्णला हा. लागलंय माझ्या. अभिजितने लिहिलं मला फार आवडतो गाजर हलवा. हो, आज हो, नक्की हो. बनवून खा. सगळ्यांना आवडतो दादानो, आमका पण लय आवडतं. आणि जेव्हापासून गाजराचं महत्व कळला ना, तेव्हापासून गाजर कोणी दिल्यान तरी नाही म्हणत नाही मी तर नाही अमितने म्हणत लिहिलं आहे. ताई कुकर मध्ये गाजर हलवा केला तर चालतो का? चालतो हो. दादानो, चालतो. आता गाजर हलव्याचे महत्व, गाजर हलव्याचं जसं फक्त काही तो डोळ्यांसाठी चांगला असतो असं नाही, पण गाजर हा उष्ण असतो, त्याच्यामुळे थंडीमध्ये तुम्हाला ना शरीराला उबदारपणा देतो, म्हणजे आतमध्ये जी उष्णता हवी असते ना ती मिळते. हे मला माहिती नव्हतं, पण आपण जर जे खातो ना, आता मी विचार केला की थंडीतच का गाजर जास्त मिळतात, वटाणे का जास्त मिळतात, आवळा का जास्त मिळतो, मेथी का जास्त मिळतं, तर त्याचं कारण हे आहे की आपल्या शरीराला जे पोषण कमी मिळत असेल ना, आणि गाजर हलव्यामध्ये जर तुम्हाला ड्राय आयनेसचा इश्यू असेल ना, तरी पण तो गाजर हलवा खाल्ल्याने तुम्हाला फायदा होतो. हिमोग्लोबिन वाढते, रक्त वाढतं. गाजर मदत करतं. गूळ घातल्याने रक्त पण हिमोग्लोबिन वाढतं, आपलं आयन वाढतं, तर ते तुम्ही करू शकता. पण जास्त गोड पण खाऊ नका, म्हणजे थोडा कमी प्रमाणात. जर तुम्ही असेच गाजर खाऊ शकता तसेही खाऊ शकता. आणि आम्हाला जितपत गोड हवंय तेवढंच मी गुळ वापरलं, तुम्हाला कमी जास्त तुम्ही ताई दादांनी करू शकता. आणि कसं ज्यांना डायबिटीज असेल काय असेल तर जास्त गोड खाणं वर्ज्य असतं, त्याच्यामुळे तुम्ही त्याचा ज्यूस बनवू शकता, गाजर आणि बीट आणि आवळा घालून तो ज्यूस बनवून पण पिऊ शकता, तो तुम्हाला शरीराला फायदा. आणि कधीतरी गाजर हलवा चालतो, म्हणजे आठवड्यातून एकदा म्हणा, कारण मग आपण थोडी जास्त एक्सरसाइज करायची, मग ते बॅलन्स होऊन जातं हा गोष्ट. त्याच्यामुळे गोड न खाणं हे काही पर्याय नाहीये, पण गोड खाल्ल्यानंतर हा पर्याय पण दिला मी बघा. गुळ टाकून तुम्ही साखरेचा खाला तर आपल्याला त्रास होतो, डायबिटीस वाल्यांनी तर गुळाचा खावा. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगते, तुम्ही खडी साखर आहे ना, म्हणजे ती धागेवाली मिश्री हिंदीमध्ये जर माहिती असेल ती सुद्धा वाटून ह्याच्यात घातलीत ना तरी ते खूप पौष्टिक होतो, म्हणजे तो बाधतच नाही आपल्याला अजिबात. गाजर हलवा खरंच खावा. आणि एकदा तरी, म्हणजे आपण आता मार्गशीर्ष महिना आहे, अजून थंडी खूप पडायची बाकी आहे. तसं इकडे काय होतंय माहितीये, कधी थंडी पडतेय कधी गरमी आहे, 2 दिवस थंडी, आता 2 दिवस गरम होतंय. आणि मला आता ह्या गॅसच्या उभेमुळे खूप जास्त गरम होतंय. तर तुमच्या इथे पण असंच क्लायमेट, विचित्र क्लायमेट, असंच म्हणण्यापेक्षा विचित्र, जसं पावसाळा संपत नव्हता तसं थंडी पडतच नाहीये, कधीतरी पडते, कधीतरी जाता, परत सकाळची वाटतं की चादरीतून बाहेर येऊ नये.
पण त्याच्यानंतर आणि गरम बाहेर होतं. गेल्यावर लगेच गरम होता. चपाती करा, आता होय असं हलवो करा, झाला घाम योग सुरुवात झाली. आता आम्हाला वाटलेलं गाजर हलव्याची रेसिपी खूप लवकर होईल, संपेल. हा पण आता संपत नाहीये. हा आता ती आटत आलाय, पण आता त्याच्यात आटत आलाय. आता तुम्हाला वाटतंय तर इथं हा शिजलाय आणि बघा दूध घालून गुळ घालून हा हलवा गरम ह्याच्यात घातला, अजिबात आपला फाटला. फाटला नाहीये बघा. नाहीतर त्याचे तिथे तिथे गोळे झाले हा. असते. म्हणजे ते एक आहे ट्रिक. हा हे बघा. आता इथे जर तुम्हाला वाटतंय ना की आता हा पूर्ण शिजलाय आणि तुम्हाला जर असाच हवाय तर तुम्ही काय करा, इथे दूध पावडर घाला, नाही तर आपली ड्रायफ्रूट आहे ना ते वाटून घाला. त्यांनी पण तुमचा हलवा काय होईल, पूर्ण सुकून जाईल. आणि आता तुम्हाला असाच हवाय तर असाच ठेवा, कारण हा थोड्या वेळाने काय होईल, गुळ बिळ आणि तूप सुकलं जातं, मग तो तिथे हा. सुकला जाईल. जसं आपण शेवयाची आता खीर हलवा होते. आपला झालेला आहे. आता मी हे ड्रायफ्रूट घालून घेते जे तळून ठेवले होते आपण, आणि एकदम बारीक आच केली आहे मी बघा आता. आणि गाजराचा कलर बघा, मगाशी ऑरेंज झालेला आणि गुळ घातल्यावर त्याला होता तो रंग आलेला आहे. आला की नाही तुम्ही लाईव्ह मध्ये सांगा. आता वेलची पावडर. मिननने लिहिणे मी पण लाईव्ह आहे. अच्छा, थँक्यू. धन्यवाद आणि स्वागत आहे ताई मी तुमचं. भक्तीने लिहिलं हो असंच आहे. थँक्यू. आमच्या इकडे पावसाचं वातावरण झालंय. स्वाती लिहिते. तुम्ही कुठून बोलताय स्वाती? विजयनाथ लिहितोय मी लातूरवरून बोलते. तर स्वाती कुठून बोलते? पावसाळ्याचं वातावरण झालंय. होय, असं सकाळी हा. वाटतच होता. सासू पण म्हणत होती माझी, खैतरी पाऊस पडता तसाच दिसता आभाळ आज. जुन्या लोकांना कळतं ना हो की खैतरी पावसाचा ढग भरलेले होत. बघा आता हे जवळजवळ आटला. आता हा आटला. थोड्या वेळाने थंड जसा होईल ना तसा तो सुकेल. आळला जाईल. पण असाच छान वाटतो हा हलवा खायला. आणि सुकणार तो थोड्या वेळाने सुकणार. म्हणतात ना आपण चिकन करो मटन करो, बघा आज उपासाच्या दिवशी मी हलव्याचं नाव काढते, चिकन मटन. कुठलीही ग्रेव्ही भाजी करू, मसूरची भाजी तर काय होते, ती पण किती पाणी आटते. ठेवा हा. सोकून घेतं सोकून सगळं. घेते. हे बघा. आता ह्याच्यात बघा मी परत एकदा खोलगो करते आहे आणि बघते तो पाणी असा तर होईये त्याला. हिला काय तर तुम्ही लाईव्ह मध्ये सांगा. हे तूप आहे. हे हा. जे दिसतंय ते तूप आहे. तूप आहे, तुपाची चकाकी आहे. हा. तुम्हाला वाटत असेल कमी तूप घातलं, तरी पण मला कमी तुपात बिना साखरेचा आणि कमी दुधात हलवा करायचा होता. तो मी आज केलाय तुमच्या बरोबर शेअर. रेसिपी आवडली तर काय करा, डबल टॅप करा स्क्रीनवर आणि लाईक करा. अमितने लिहिलं खूप छान दिसतोय हलवा. हो थँक्यू सो बघा बघा मच. दादा, मस्त दिसतोय हलवा आपला. हा बघा किती छान दिसतोय. कोणाकोणाच्या तोंडात पाणी सुटला. आता आपलं जवळजवळ हलवा झालेलं सुद्धा आहे. उपासाला चालतो की नाही ते सुद्धा आता तुम्ही आपला हा सांगा. तुपाचा चमचा तो वापरून मगे घ्या. टाकूया प्रेझेंटेशनला Presentation. थोडासा. हा, त्यात तुपाचा चमचा तो ठेवूया. म्हणजे काय काय जण असं तुपाची धार पण सोडतात. होय, छान होय. वाटतं. पण त्याला चकाकी आली, आपल्या 4 चमच्या तुपाची चकाकी बघा कडेला तो कढईच्या दिसतोय आणि हलव्याला ती चकाकी आलेली आहे. म्हणजे खरंच ऑर्गॅनिक तूप आहे, पण छान आहे. 4 चमचे तुपात 1 वाटी दुधात 1 किलो गाजराचा हलवा न किसता केलेला आहे. रेसिपी आवडली तर डबल टॅप करा स्क्रीनवर आणि लाईक करा. भक्तीने लिहिलं खरंच खूप छान दिसतोय, कलर आलाय. थँक्यू सो मच. प्रणिताने लिहिलं मी नक्की असाच गाजर हलवा करून बघेन. नक्की करून बघा. आजच करा. आजच करा ताई. हा, पण गाजर मिळाले मिळाले तर पाहिजे. आजच करा. किसनी वही होती माका किसनी ना जायफळ किसा. गुळ घातला तर जायफळचा संबंध इलोच इलो. घालायलाच पाहिजे जायफळ. हो. आता किती तर 2 चिमटी, जास्त नको. 2 चिमटी, नाही तर गाजरचा हलवा खाऊन झोपाक होय. सगळीकडे अशी किसनी पण त्याने जायफळमुळे चव पण खूप चव छान येते येते. आणि बाधत नाही कुठली बाधत गोष्ट. नाही. हो, तसं न बाधण्यासाठी आपण भरपूर सारं केलेलं आहे. चांगले गाजराचं पाणी काढून घेतलेलं आहे आणि मस्त आपला गाजर जवळजवळ आपण 15-20 मिनिटच ते गाजर ढवळले. जो ढवळले पण ते. जो किसायचा टाइम होता तो इथे जास्त आपण वापरला. जर तुम्ही तुम्हाला असं नाही करायचं तर कुकरमध्ये पाणी सुटेपर्यंत जरासा भाजून घ्या आणि मग दूध टाका आणि मग तुम्ही तो कुकरमध्ये 1 शिटी करा. तसाही होईल तुमचा, हरकत नाही. तसा पण हलवा छान होईल. जर तुम्हाला असा जर नाही करायचा, वेळ जर कमी आहे तर आधी तरी पण तुपावर तो गाजर चांगला परतून घ्या. आता कोणी कोणी आता जॉईन झालं असेल त्यांना सांगतो, आज आपण 1 किलो गाजर घेतले
न किसता धुवून घेतले, त्याची सालं काढून घेतली बटाट्याच्या सोलण्याने आणि त्याका मी तुकडे केलंय आणि ते मिक्सराक लावलंय. ह्यो तुमचो टाइम किसायचो हय वाजलो आणि वाचलो तर वाचलो आणि ह्यो गमता पण बघा. कोण म्हणत की ह्यो किसून नाही चिरून केलेलो, मिक्सराक लावून केलेलो हा. आता घालवो घट्ट मारूक लागलो म्हणजे पूर्ण हम्म. गुळाचा पाणी हे बघा. एका पण हा. आता आपण ती ट्रिक वापरू शकतो. हे बघा. आणि आपला गॅस हे आहे हा, बारीक आहे, तर तुम्ही बारीक म्हणशात आहे. गॅस बारीक बंद गॅसवर केला. पूर्ण गूळ पण आपला विरघळून गेला, चमचो पडत नाही हा. गॅस आता बंद करते आणि आपलं असं अशा तऱ्हेने हो 1 किलो गाजराचो हलवो झालेलो असा. बघा खूप छान वाटतोय मला तर. हम्म. कॅमेऱ्यामध्ये मी कॅमेरा हँडल करते ना. मस्त. थोड्या वेळाने ना तो आणखीन सुकणार आणि मग तुम्हाला जसं हवाय ना दाणेदार तसं टेक्स्चर येणार. आता तो गरम आहे, भरपूर सारा गरम आहे. मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे माझे गुरुचरणी. गुरुदत्ताच्या चरणी, दत्तनामाच्या कीर्तनी, दत्तनामाच्या कीर्तनी, मन लागो रे माझे गुरु भजनी. दुधाची वाटी होती त्यामुळे त्याच वाटीत मी घेतले. हा जरा दाबून नाही भरले बघा. होय रवली पोकळ, पण छान हरकत वाटतंय. नाही, पण गाजर हलवा छान झालेला आहे. हा बघा इथे हा बघा. त्याला जो कलर आला पाहिजे, टेक्स्चर आला पाहिजे, तो आलेला आहे. चला अशा प्रकारे आपलं लाईव्ह. आता कुणाचे काही प्रश्न असतील, कुणाला काही विचारायचं असेल तर तुम्ही विचारू शकता रेसिपीच्या बाबतीत. आणि तुम्ही काय नैवेद्याला करता असता सांगलाच नाही तर आपण सांगा. हा एका ताईंनी सांगितलं ते रूल करा, नक्की करा. गुळातला हलवा करा, थंडीमध्ये गुळ शक्यतो खावा, साखरेचं प्रमाण कमीच करा. मी तर केलेलंच आहे. मी एक टाइमच चहा पिते. आज उपास म्हणून जरासा 2दा केला, पण तो थोडा थोडा एक एक करून. तुम्ही किती वेळा चहा पिता? सर्व जग आमच्या चाय लागतात. प्रत्येक गोष्टीचे फायदे असतात, प्रत्येक गोष्टीचे तोटे असतात. तोटे गुळ असतात. हे काय हेल्दी असतं हा गैरसमज आहे. त्याच्यामध्ये पण GI तेवढाच असतो, म्हणजे ग्लुकोड इंडेक्स असं म्हणतात, ग्लुटेन इंडेक्स असं म्हणतात. साखरेत जेवढा असतो तेवढाच गुळामध्ये आहे. पण लोकांना वाटतं गुळ हे खूप हेल्दी आहे आणि साखर हे हेल्दी नाहीये. तर डायबिटीज किंवा ज्यांना गोडापासून वर्ज्य असतं त्या दोघांसाठी ते हानिकारक आहे. म्हणजे गुळ पण आणि साखर पण हे सायन्स सांगतं, मी नाही. असं असतं. त्याच्यामुळे तुम्ही तुमची हेल्थची काळजी घेऊन तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही करा. साखर खा, चहा प्या, भात खा, चपाती खा, भाकरी खा, गाजर हलवा खा किंवा नाचण्याची भाकरी खावा, ज्वारीची भाकरी खावा, काहीही खावा जे तुम्हाला पचतं. कारण प्रत्येकाचं शरीर हे वेगवेगळ्या प्रकारे रिएक्ट करतं आणि वेगवेगळ्या प्रकारे असतं. तसं असतं. त्याच्यामुळे तुम्हाला जे सूट होतं, कारण जी गोष्ट मला पचेल ती तुम्हाला पचेल खाल्ल्यावर असं गरज नसतं. कारण मी एक स्टोरी वाचली, की एक एक मुलगा लहानपणापासून, म्हणजे मला वाटतं 1-1.5 वर्षाचा झाला तेव्हापासून नुसते चपाती, चपाती, चपाती खात होतो. पण ना त्याची ना उंची वाढत होती, ना त्याचं अशी बॉडी वाढत होती. त्याच्यामुळे त्याच्या आई-वडिलांना टेन्शन दिला, की असा काय आम्ही कमी करतो, की माझ्या पोराची ना उंची वाढणार, ना त्याची हाईट वाढणार. म्हणजे तो पोरगा 4 वर्षाचा असून सुद्धा 2, 2.5, 3 वर्षापर्यंतच त्याचा ग्रोथ लेव्हल होतं. तर त्यांनी काय केलं, आणि आपण बेसिकली काय करतो, जे डॉक्टर्स वगैरे असतात ना, त्यांना आपण कन्सल्ट करतो. तर त्याच्यामध्ये त्यांना काय कळलं, त्यांनी सांगितलं नाही, की बाबा ह्याच्या ॲलर्जीची टेस्ट करूया, आणि त्याच्यामध्ये कळलं, की ह्याका गव्हाची ॲलर्जी असा. म्हणजे त्याका चपाती सूट होणार नाही. त्याच्यामुळे त्याची ती ग्रोथ होत नाही. मग ही गोष्ट अशी असते, ज्याला जे सूट होतं त्याने बिंदास खा, ज्याला जे सूट होत नाही त्यांनी त्याच्या प्रकृतीनुसार वर्ज्य करा. चला अशा प्रकारे आपलं गाजर हलवं झालं आणि आता आपण लाईव्हला एंड करूया. चला आता हे घ्या, फोटो काढूया. अन्नपूर्णा जयंती पण आहे असं सांगितलेलं आहे. चला आता एंड करूया. हो. चला मी पण येते. चला आता आपण, मला असं वाटतं माईकचा आवाज येतोय की नाही? येतोय ना? येता येतं तुम्ही सांगा. नाही, कारण मला असं वाटतंय की काहीतरी गडबड झाली आहे. हां, येतोय. चला, अशा प्रकारे आपलं बोलतात ना, हे
आम्ही काय डॉक्टर नाही बाबा. मग तुम्हाला सांगण्याचा आमचा उद्देश हा होता, की आमचं काही ऐकू नका. तुम्ही तुमच्यानुसार म्हणजे गोष्ट हे करा. पथ्य पाळा किंवा जे काही गोष्टी आहेत त्या करा. चला अशा प्रकारे आपला हा गाजर हलवा खूप सुंदर झालेला आहे. आता आपण हा नैवेद्याला दाखवणार आहे. तसं वहिनी सांगतात उपासाला पण खाल्ला तर चालतो. पण मला त्याला बघून असं वाटत नाही, की मी त्याला खावं जोपर्यंत नैवेद्याला दाखवत नाही. म्हणून आज मी नाही खाणार. आज मी थोडासा फळाहारच करणार. अशा प्रकारे आपला लाईव्ह हा एंड करतो. तुम्ही परब किचन बघत राहा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला.